चकलीची भाजणी. साहित्य: 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, 1 वाटी जाड पोहे, 1 टीस्पून धणे, 1 टीस्पून जिरे. सगळी धान्य फक्त पुसून घेतली आहेत, कुठलंच धान्य धुतलेलं नाहीये. सर्व साहित्य आपल्याला वेगवेगळं खमंग भाजून घ्यायचंय. सगळ्यात पहिल्यांदा आपण पोहे भाजून घेऊया. सुरुवातीला कढई फार गरम नसते, त्यामुळे पोहे करपत नाहीत. पोह्यांचा रंग बदलला आणि खमंग वास आला की पोहे लगेच काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला सगळी धान्य वेगवेगळी खमंग भाजून घ्यायची. सतत हलवत राहायचं, म्हणजे धान्य करपत नाही आणि सगळीकडून एकसारखं भाजलं जातं. सगळी धान्य भाजून झाली की पूर्ण गार करायला ठेवायची आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. भाजणी दळून झाली की सपिटाच्या चाळणीनं चाळून घ्यायची. चाळून वरती राहिलेला जो भरडा असतो तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि पुढच्या वेळेस पुन्हा दळून घ्यायचा आहे. या साहित्यात बरोबर 5 वाट्या चकली भाजणी तयार होईल. साधारणपणे 40 चकल्या या साहित्यात तयार होतात.